हा देवगडाक जाता हो. चला उदयात नाही ना चला सगळं शांत शांत वाटतं ना. तर मित्रांनो मजा आली, फोटो बिटो काढला. त्यानंतर जरा इकडची मजा घेतलो बीचची. म्हणजे भरपूर दिवस योग नाही ना गावात. आणि ती मग गेट रेडी टू मेक द बेस्ट मेमरीज. सुपरमॅन जीप वेट 40 kg to 80 kg, म्हणजे 40 ते 80 किलो. तर मित्रांनो मी मॅडी इंदळकर, आमच्या कोकण या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचा पुन्हा एकदा स्वागत असा. तर आता मी आणि दया जातो देवगडाक असेच फिरासाठी. तर देवगडाक जाताना कुणकेश्वर लागता, त्यानंतर आणि काय ना काय भरपूर काय ना काय बघण्यासारखं असा. मी तुमका सांगीन वाटते जाता जाता. तर मग तुमका थैली माहिती थोडीफार म्हाका जमता तशी तुमका देईन. आणि दया तो बघा गाडी तेका आधी नाही येत चालू कसा, आणि ॲक्सिलेटर टाईट आहे माझं गाडीचं. त्यामुळे जरा तो बघता ट्राय करून. आता बघूया कसे कसे हळूहळू जाऊ, नाहीतर मग कसं शूटिंग करून भेटायचे नाही बघा. बघूया काय पण जमता काय. तर त्याला आम्ही जातो, स्टार्ट मारतो. दया असा सोबत माझ्या दया असा. बघूया आता काय होतं काय. तर मित्रांनो या आमचा हिंदळ आणि मिडगावचा ब्रिज असा. हय संध्याकाळचे लोक म्हणजे पोरी असतात, पोरगे असतात, मोठे मोठे लोक असतात, वयस्कर माणसं असतात. हय संध्याकाळचे येऊन बसतात, कारण का हिला संध्याकाळचं वातावरण एक नंबर असता. आणि ही आपली नदी, या नदीचं नाव असा अन्नपूर्णा. आणि या ब्रिजवर तुम्ही इलाच कधी फिरण्यासाठी संध्याकाळची या मस्त एक नंबर ब्रिज असा. आणि ह्याच्या पुढे आपल्याला जाऊचा हा पुढे मिडबाव लागता, मिडबाव गाव. त्या मिडबाव गावात आमचा हिंदळा गावचो सगळ्या लोकांचो बाजार, आठवडो बाजार, म्हणजे बुधवार आणि शनिवारचो भरता. ही मिडबाव बाजारपेठ वरती असते. हा रामेश्वर मंदिर मिडबावचा मोठा मंदिर असा. या गावचा मोठा मंदिर रामेश्वर मंदिर. तर मित्रांनो मिडबाव सोडल्यानंतर मिडबावची बाजारपेठ आणि वरतीलाच की तुमका हालीच एक नवीन पेट्रोल पंप झालो असा. तर टेन्शन नाही, पेट्रोल संपल्यानंतर कसला प्रॉब्लेम होणार नाही. ह्या रस्त्याने तुम्ही बिंदास या कधी पण. इकडे पेट्रोल पंप उपलब्ध आहे. आणि पेट्रोल पंपच्या बाजूकच जरा बघा कसलो नजारो असा आपल्या या कोकणातलो. तर या इकडे कधीतरी फिराक म्हणून, मजा येते तुमका फिरायला केल्यानंतर. आणि दयासोबत असताना काय टेन्शनच नाही. गेल्यानंतर दयाक भेटा. हा देवगडाक जाता हो. चला उदयात नाही ना चला. सगळं शांत शांत वाटतं ना. लाजा नको रे द्या, लाजू नको रे. हळू घे हळू घे हळू. तर मित्रांनो इकडनं सरळ गेलो रस्तो त्यानं पण तुम्ही देवगडला जाऊ शकतात आणि इकडनं पण जाऊ शकतात. इकडनं जाऊचा म्हणजे कसा मला वाटतं तरी 2 किलोमीटर अंतर वाचता. त्यामुळे इकडनं जाऊ शकतात तुम्ही. डायरेक्ट इकडनं गेल्यानंतर म्हणजे डायरेक्ट इकडे तुम्ही मंदिराकडे जातालात. आणि मंदिराच्या पाठच्या बाजूने वरती रस्तो गेलो असा तो देवगडला जाण्यासाठी.
एक नंबर. फक्त म्हणजे क्लायमेट जरा बदलला असा, त्यामुळे जरा संध्याकाळ अशी जरा म्हणजे एकदम काय म्हणतात ते शांत शांत वाटतं. त्याच्या म्हणता काय गाडी तुझी आणि काय कसा ॲक्सिलेटर केबल झालेला टाईट आहे, त्यामुळे गाडी रेस होऊन राहतात. त्यामुळे दया चालवताना म्हणता काय तुझी गाडी काय तुझी गाडी. तर तुम्ही बघा मस्तपैकी व्ह्यू एक नंबर असा. तर आपला कुणकेश्वरचं मंदिर महाशिवरात्रा जेव्हा भरता तो नजारो रात्री जो वेगळो, आणि आत्ता तीच जागा आत्ताच्या टायमिंगमध्ये कशी वाटतं बघा तुम्ही. असं हे आपलं सुंदर कोकण. हा हा काय हा घोरपड दया जरा मस्तपैकी 4-5 फोटो काढूया आणि मग आपण पुढे जाऊया. आपला ह्या दाखवूया मंदिर दाखवूया पब्लिकला आपल्या. मस्तपैकी फोटो बिटो काढूया. तर मित्रांनो मजा आली, फोटो बिटो काढला. त्यानंतर जरा इकडची मजा घेतलो बीचची. म्हणजे भरपूर दिवस येऊक नाही ना गावाक, आणि ती म्हाका मजा घेऊक भेटाक नाही इकडची. त्यामुळे आज म्हाका खूप आनंद झालो, मजा केलो आम्ही. आता जातो आम्ही देवगडला वरती, आणि ह्याचा कुणकेश्वरचा मंदिर वगैरे तुमका बाहेरूनच दाखवीन. मग पुढे पुढे देवगडला जाता जाता तुमका मी काही ना काही दाखवीन. तर चला मग डायरेक्ट बाईककडे जाऊया. लेट्स गो. या इकडनं वरती मंदिर असं या. त्यानंतर इकडनं पण जाऊ शकता तुम्ही, तिकडनं पाटणा पण जाऊ शकता. मेन प्रवेशद्वार तिकडनं असा, तिकडनं पण जाऊ शकता तुम्ही आपल्या कुणकेश्वर देवाचा मंदिर. आणि मित्रांनो तुमका सांगायचं म्हणजे काय की आता तर श्रावण महिनो सुरू होतलो, आणि श्रावण महिनो सुरू झाल्यानंतर तुमका माहिती असतला नाही असं नाही, पण तरी पण तुमका सांगते काय, श्रावण महिनो सुरू झाल्यानंतर श्रावण महिन्यात सोमवारची तुम्ही हे नक्की व्हा. कारण का हे भरपूर लोक येतात, लांब लांबनं येतात, जवळची असतात, सगळीकडची असतात. आणि एवढी गर्दी असते की जशी आपल्या महाशिवरात्री दिवशी महाशिवरात्री असतात तेव्हा जशी गर्दी तुमका बघूक भेटता तशी गर्दी तुमका बघूक भेटेल. पण सोमवारची यावा, श्रावण सोमवार म्हणतात ते का, त्या सोमवारच्या दिवशी यावा तुम्ही आणि इकडे मजा घ्यावा. इकडे या. आता मला वाटतं 2 दिवसात परवापासून काहीतरी श्रावण महिना सुरू होता. यावा आणि फक्त सोमवारची यावा, लय मजा येता. डोंगर बघा. त्यानंतर ह्या मित्रांनो सुरूचं झाड बोलतात काहीतरी का, ही सुरूची झाडा.
ही झाडां तुमकां इकडे ह्या परिसरात तुमकां जास्त बघूक भेटतील, तिकडे पण आणि पुढे पण असतात ते भरपूर असतात, ते पण तुमकां दाखवीन मी. आणि नंतर हा एक असं स्पॉट आहे म्हणजे संध्याकाळी सूर्य ना मावळताना ह यायचा म्हणून ह्यो स्पॉट बनवलेलो असा. हे लोक येतात संध्याकाळची आणि त्या संध्याकाळच्या वातावरणाची मजा घेतात. जर समजा जाऊक भेटला तर थंय जाऊ आपण, बघूया जाऊक भेटता काय. काय आला दयो दया तिकडे गेलो असा दय घेऊ काहीतरी सांगता, कोणतरी इला असतला तर मासे बिसे पकडू कोणतरी इले असतील. जाऊया त्याच्याकडे बघूया. तर प्रॉब्लेम असं झालो हा, लागता बारीक बारीक पाऊस असा, त्यामुळे मोबाईल काढून व्हिडिओ शूट करू जरा भीती वाटता. हां बरोबर बरोबर बरोबर. दया उगाच सांगत नव्हतो, दया म्हणता कोणतरी मासे पकडता. तर मित्रांनो ते काका असत कोणतरी थंय, तर ते मासे पकडतात. माकडा त्यांच्या हातात ती शेंडी असतेली, तशी शेंडी गोल फिरून टाकतात. तर थंय जाऊक भेटला असता आपल्या तर बरं झालं असतं, पण पावसाची भीती हो, पाऊस जर लावलं तर मोबाईलची वाट लागत. आणि ते काका टाकताना इकडनं एवढा कॅचअप पण होणार नाही कॅमेऱ्यात. जर समजा झाला कॅचअप म्हणजे हा बघा जरा ब्लर होता झूम केल्यानंतर. बघूया त्यामुळे ट्राय करूया आपण. तरी पण तो आता सोडवतात बघूसाठी जाय ना इकडे येईल हो. तेव्हा मगाशी आम्ही तिकडे होतो, त्या झाड मगाशी तुमका सांगले तर आता सगळा या दगड उतरत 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 आमका आता इकडे येऊचा लागला. काका टाकतात तर आमका बघूचा तर थांबले होत, कारण का जोपर्यंत पाणी इकडे येत नाही तोपर्यंत ते टाकणार नाही म्हणून ते थांबले होत. काहीतरी भेटला टाबू काय आता मध्ये काय हा कुरली की का काय नाही काय नाही. जाऊचं म्हणजे भीती वाटता. हे बघा दगड ना बुळबुळीत बुळबुळीत झाले दगडच, त्यामुळे भीती वाटता. पाय बी घसरलो ना लपडा होताला. हा हिंदळातले हिंदळातले खयचो होतो मासे मासे खायचे ते काय याचं नाव होतो ह्या तांबोशी पाट तांबोशी आणि दुसरं होतो दुसरं गोबरो गोबरो त्याच्या बाजू काय काळिंद्रा. चला काका झाला आता आमका परत गड चढांवरती जाऊचा लागतला रस्त्यावरती. आता असा फिरत त्या झाडाकडे जाऊ खया. तोपर्यंत मी काय करतोय कॅमेरा बंद करतोय. आता मोबाईल पडलो तर मग तुम्ही काय बघतालात मला सांगा, काय बघू शकत नाही. तर चला कॅमेरा ऑफ. तर तुमका मी मगाशी बोलल्याप्रमाणे ही सुरूची झाडं किती आहेत ती बघा. हय मित्रांनो लांब लांब ना म्हणजे लांबून फोटोशूटसाठी येतात कोण कोण, त्यानंतर व्हिडिओ शूटिंगला येतात. म्हणजे एखाद्या सॉन्ग व्हिडिओ सॉन्ग असता त्या व्हिडिओ सॉन्गची शूटिंग करूनसुद्धा पण इकडे लोक येतात. तर तुम्ही पण तुमका आवडताला ह्या बघल्यावर, त्यामुळे तुम्ही पण येसाल नक्की, माका माहिती आहे. तर तुम्ही पण यावा इकडे फोटोशूटसाठी मस्त.
आमचा ब्रिज. ह्या ब्रिजची पण तुमका एक मित्रांनो स्टोरी आहे, ते तुमका सांगताय, ते थांबल्यानंतर सांगताय. तर ह्या ब्रिज हा मोबाईल गेलो ना की हा होताला लांबनात करूया. तिकडे ही तर हा तिकडे मीठमुंबरी गाव. आणि मित्रांनो ही लाईफ एका बोलतात लाईफ मजा जिंदगी. नदीच्या बाजू घर किंवा समुद्राच्या बाजू घर. तर बघा तुम्ही सगळी चिकटान अशी जवळजवळ सगळ्यांची घरं असत. कोणाकोणाची स्लॅबची आहेत, कोणाची साधी आहेत. आणि ज्यांची घरं स्लॅबची आहेत डबल माळ्याची डबल मजली त्यांका तर वरती टेरेसवर राहून सकाळची आणि संध्याकाळची जी मजा भेटणार रे बाबा काय सांगू, एक नंबर मजा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या ब्रिजची तुमका सांगलेलं स्टोरी. ह्या ब्रिजची स्टोरी म्हणजे कसा, आता आमका अगदी म्हणजे तुमका सांगतोय हिंदळ्यात ना देवगडाक जाऊसाठी, म्हणजे एक आता पुढे देवगडाक जाऊसाठी ह्या रस्त्यानं 15 किलोमीटर तरी असताला. 15 किलोमीटर असा, म्हणजे हिंदळ्यात ते देवगड 15 किलोमीटर असा. आणि जेव्हा ब्रिज नव्हता ह्या तेव्हा आमका फिरायला जाऊचा लागा अगदी, म्हणजे धैबाव डाबोळे वगैरे. तेव्हा आमका 25 किलोमीटर पडायचा. इळे वेळी असं गाव असत तेव्हा 25 किलोमीटर पडायचं. आणि ह्या ब्रिज झालेला नव्हता त्यामुळे आम्ही इकडचे म्हणजे देवगडला जाऊ शकत नव्हतो. त्यानंतर इकडचे माणसं असत ती समुद्रातनं किंवा ह्याच्यातनं कसं क्रॉस करून जाणार नदीतनं, त्यांका पण ह्या नव्हतो, पर्याय नव्हतो. तर आता ह्या ब्रिज झाल्यानंतर सगळ्यांसाठी म्हणजे सोयीस्कर झाला. आमच्यासाठी तर झालात, कारण का देवगडचा 25 किलोमीटर जाऊचा लागा तर आता आमका 15 किलोमीटरमध्ये आमका जाऊ भेटतात. 10 किलोमीटर आमचा वाचता. होय पवनचक्कीक जाऊया. जाऊचं असा ती बघा पवनचक्कीच्या थंय. पण विषय असो असा की आमच्या गाडीमध्ये फ्यूल इंधन कमी आहे. इंधन किती आहे ते बघावे लागेल, कारण का ही आमची हिरोईन असं ते का इंधन जास्त लागता. काय सांगणार तुमका. आता मरो स्प्लेंडर एक घेऊ गई, बाकी काय नाही. 100 का डालवर किधर भी चलो. तर आम्ही आता आलो आहोत पवनचक्की जवळ. आवाज बघा केवढ्या मोठ्याने येतात तो. तर मित्रांनो कधी तुम्ही इलास तर ह्या बघा फ्लाइंग कोकण देवगड झिपलाइन ॲडव्हेंचर. एन्जॉय द फर्स्ट अँड लार्जेस्ट कोस्टल झिपलाइन इन इंडिया. 1885 फीट. 1885 फीट. अरे कपलसाठी पण असा. गेट रेडी टू मेक द बेस्ट मेमरीज. सुपरमॅन झिप. वेट 40 kg टू 80 kg, म्हणजे 40 ते 80 किलोपर्यंत. सुपरमॅन झिप 1000. कपल राईड ॲडल्ट्स 1100. बो 17 इयर्स ओल्ड 500 रुपये. 17 वर्षाच्या पोरांसाठी 500 रुपये. त्यानंतर 14 आणि 16 400 रुपये. किड्स बिलो 13 इयर्स 13 इयर्स 750 रुपये. आणि 7 ते 13 वर्ष काय खोडलं नाही काय विच जिप असू दे 300 रुपये. तर यावा इकडे मजा असा. बेकना जिपलाईन होता ते तिकडे जायपर्यंत दोरी त्यांची काय असा ती गेलेली असा वायर मोठी जाड. तर एक नंबर निसर्ग असा मित्रांनो इकडे. फोटोशूटसाठी तुम्ही जाऊ शकतास.
पाईपलाईनची केबल. या गार्डनचा प्रवेशद्वार. त्यानंतर इकडे काहीतरी सूचना दिलेली असा, त्या सूचनेचं पालन करा. काय लॉनमध्ये प्रवेश निषिद्ध, म्हणजे लॉनमध्ये जाऊ नका. वेगवेगळ्या प्रकारची झाडं असतात आणि आता पावसाचे दिवस असल्यामुळे पब्लिक लोक हे जरा कमी असतात. कमी म्हणजे शापच कमी असतात. आणि जर समजा सीझनमध्ये तुम्ही इलास, एप्रिल मे ह्या सीझनमध्ये इलास की तुमका एवढी गर्दी भेटतली संध्याकाळच्या टायमिंगला. आणि इकडनं सूर्य मावळताना तो सीन बघूसाठी लोक इकडे येतात आणि भरपूर गर्दी असतात. त्यानंतर इकडे हॉटेल वगैरे असतात लावलेली. सीझनमध्ये मी कधी इलं आहे तर तुमका मी नक्की दाखवीन. पण आता जर सीझन म्हणजे पाऊस संपल्यानंतर तुमका बघूक भेटात, तोपर्यंत नाही. त्यानंतर तिकडे फोटोशूट तुम्ही करू शकतास. एक हार्ट असा, त्या हार्टमध्ये जाऊन तुम्ही फोटो काढू शकतास. पण आता जी काढतात त्यांना काढू, त्यांना डिस्टर्ब करता नाही. आम्ही आपली जरा तुमका दाखवतो आहे. इलेक्ट्रॉनिक टॉयलेट. इकडे टॉयलेट असा. त्यानंतर तुम्ही टाइमपास म्हणून जर बसायचं असाल तर तुम्ही या शेडमध्ये येऊन बसा शकता. असं हार्टमध्ये जाऊन तुम्ही फोटो काढू शकतास. बघा ह्या फोटोशूटसाठी मस्त असा. आणि आपल्या शिवाजी महाराजांचा तिकडे किल्लो असा, देवगड किल्लो. पण लॉन बघा मस्त, हिरवे हिरवे गार, ग्रीनरी ग्रीनरी. तर टाईम झालो. हळूहळू आता लोकांची गर्दी वाढत चालली आहे. थोडी थोडी लोक येतात. चक्की. सगळे स्टॉल पावसात बंद झाले, पडले असते. सगळे स्टॉल असत ती पावसात असा बंद झालेली असत. ती फक्त ह्याच्यातच चालू होतं सीझनमध्ये. तर मित्रांनो मी आता चाललो घराक. आता मला असं वाटतं की व्हिडिओ संपूचे लागत, कारण काय पावसाचं पण वातावरण असा आणि परत पाऊस लागल्यानंतर मोबाईल भिजतलो. त्यानंतर मोबाईल भिजल्यानंतर फुकट प्रॉब्लेम होईल. त्यामुळे म्हटला व्हिडिओ संपूया. तर तुमका काय सांगत राहू नको, रोजचाच लाईक कमेंट शेअर करूक तर हवाच. तुम्ही केलेलाच नाही तुम्ही अजून. आज सबस्क्राईब तर करा आणि शेअर करा. आपली व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत पोचू दे. आणि व्हिडिओ आवडायची नाही तुमका पण तरी पण करा, कारण काय ह्यो आजचा असो ब्लॉग म्हणजे काय तुमका दाखवचं नव्हता. फक्त फेरी आमची इकडे पडली, आम्ही व्हिडिओ इकडचं दाखवलं. तर टाटा आणि बाय बाय. रोजच्याप्रमाणे भेटू आपण पुढच्या व्हिडिओत.